आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. राजेश पाटील यांच्या कुर्फी कादंबरीचे कुन्नूर येथे प्रकाशन. इंजिनियरच्या जीवनावर आधारित वास्तववादी कादंबरी. चिकोडी तालुक्यातील कुन्नूर येथील युवा साहित्यिक राजेश पाटील यांच्या कुर्फी कादंबरीचे प्रकाशन नुकतेच पार पडले. इंजिनियरच्या जीवनावर आधारित कॉलेज जीवन, इंजिनियरचा अभ्यास, कॉलेजमधील प्रेमजीवन, मैत्री जीवन, इंजिनिअरिंग काय असते, मैत्री आणि प्रेमामधील त्याग आदी विविध बाबींवर प्रकाश टाकणारी कुर्फी ही कादंबरी आहे. 23 चॅप्टर मधून 295 पानाची ही कादंबरी सुरेश पाटील यांनी साकारली आहे. एका ग्रामीण भागातील नवसाहित्यिकाने लिहिलेली ही कादंबरी निश्चितच सगळ्यांना प्रेरणादायी आणि तरुणांना दिशादर्शक देणारी आहे. या पुस्तक प्रकाशनासाठी राजेश याला आई वडील असे पठाण सर, राजेंद्र शांडगे सर यांच्यासह मान्यवरांचे सहकार्य लाभले. या प्रकाशन सोहळ्यास सुरेश पाटील, मधुकर पाटील, बबन पाटील, बाळासो जाधव, महादेव कर्डे, अलका पाटील, बी एस मगदुम सर यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. महानकर न्यूज साठी मांगूरहून तानाजी बिरनाळे. नमस्कार. महानकार न्यूज नेटवर्कच्या या ठिकाणी मुलाखतीमध्ये या ठिकाणी कुन्नूरचे राजेश पाटील साहेब उपस्थित आहेत. पाटील साहेब, काय सांगाल की आज नुकतीच आपली या ठिकाणी कुर्फी ही कादंबरी प्रकाशित झाली, या कादंबरी संदर्भात आपण आम्हाला काय सांगाल या ठिकाणी? कुर्फी ही कादंबरी इंजिनिअरिंग जीवनावरती आहे, ज्यामध्ये 3 रूममेट असतात. त्यांचं प्रेमी जीवन, परत त्यानंतर मैत्री, याबद्दलचं या तरुण पिढीला महत्व समजावं. इंजिनिअरिंग म्हणजे काय आहे, काही लोकांचा गैरसमज होत असतो इंजिनिअरिंग म्हणजे फक्त टाइमपाससाठी जाऊन कॉलेजला जाऊन परत येणे, अशा पद्धतीचं नसून एक चांगला इंजिनियर घडल्यानंतर समाजाला कशा पद्धतीनं मदत होते किंवा इंजिनिअरिंग मध्ये असणाऱ्या लहान लहान गोष्टींचं वर्णन या कादंबरीमध्ये केलेलं आहे. यासाठी आपल्याला सहकार्य कुणाचं लाभलं या ठिकाणी? आई वडिलांचं सहकार्य खूप लाभलं. मी ज्या वेळेला लिहायला सुरुवात केली त्यावेळेला मी ज्यावेळेला वडिलांना सांगितलं त्यावेळी त्यांनी मला खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि अशाच पद्धतीने लिहत जा असं मार्गदर्शन केलं. त्यानंतर माझे प्रायमरी स्कूलचे सर आसिफ पठाण, त्यानंतर शांडगे सर यांनी ज्यावेळेला मला इंग्लिश शिकवायचे त्यावेळेला एक इंग्लिश बद्दलची गोडी जी निर्माण झाली ती मला कादंबरी लिहिते खूप मदत झाली याची. आपण इतक्या कमी कालावधी म्हणजे अगदी लहान वयात आपण ही पहिली कादंबरी या ठिकाणी प्रकाशित केली, आजच्या तरुणांना एकूणच आपण या ठिकाणी काय संदेश द्याल कादंबरीच्या माध्यमातून? कादंबरी लिहितेवेळी माझ्यासमोर एक तरुण पिढी हीच होती आणि त्या तरुण पिढीला खूप यातून खूप मार्गदर्शन व्हावं आणि त्यांनी वाटतं की त्यांनी स्वतःसमोर एक ध्येय ठेवावं आणि त्या ध्येयाने आपली वाटचाल करावी आणि या वाटचालीमध्ये खूप अडथळे येतील, खूप काही गोष्टी येतील, पण न डरता आपल्यासोबत कुटुंब तर असतंच, त्यांचा सहवास तर असतोच, त्यामुळं आपण ध्येय गाठलेच पाहिजे आणि ते नक्कीच आपण गाठू शकेल. आपण ग्रामीण भागातून इथूनपर्यंत शिक्षण घेऊन आपण इतक्या उच्च पदापर्यंत पोहोचला, एकूणच या ग्रामीण भागाचं जीवन आणि आपण जिथे शहरी भागात आहात याबद्दल आपण या ठिकाणी काय सांगा? शहरी आणि ग्रामीण जीवनामध्ये नक्कीच फरक आहे. शहरी भागातील लहान लहान गोष्टी मी ज्या काही बघितल्या त्यातून असं वाटू लागलं की शहरामध्ये ग्रामीण भागाने सुद्धा त्या गोष्टी अवलंबल्या पाहिजे. थोड्या गोष्टींची कमतरता आहे तरी पण आपण असं पुरातन ज्या गोष्टी आपण ज्या म्हणतो त्या पद्धतीनं विचार जर केलो, बोथट विचार जे म्हणतो त्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे. जर आता एक मुलगी जर असं खाली वाकूनच जाते असं आपण ग्रामीण भागामध्ये समजतो म्हणजे की आज, पण आता जर आपण तीच गोष्ट जर शहरी भागामध्ये जर बघितलं तर मुलगी पूर्ण ताटमारीने चालत असते आणि तो कॉन्फिडन्स जो म्हणतो तो आत्मविश्वास जो म्हणतो तो आता ग्रामीण भागामध्ये थोडा आला पाहिजे आणि आपण असं मुलींना कमी लेखू नये असं मला वाटतं. ओके, धन्यवाद. आपण खरंच एक सुंदर अशी कादंबरी घेऊन ग्रामीण भागाचं नाव आपण उज्ज्वल करण्याचं काम केलं. या माध्यमातून पुढे देखील आपण अशाच कादंबऱ्या आपण प्रकाशित कराव्या यासाठी आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो आणि पुन्हा महानकार न्यूजच्या माध्यमातून पुन्हा आपण मुलाखतीमध्ये यावं एवढं सांगतो.